आज आम्ही दोडामार्गाच्या येयला. आमची गेल्या वर्सा म्हणजे 40 वर्ष झाली घोडगेवाडी पणजी पर्वरी डेपोची. गेल्या काही म्हणजे कारणाखातीर बेगीन टायमिंग चेंज केला घोडगेवाडीसून. ॲक्च्युली 40 वर्सां पयलीं म्हणजे सातांक हो तिराईचो टायमिंग आसलो. तिराईच्यान ॲक्च्युली धरण जातालें तेन्ना फुडें घोडगेवाडीच्यान कदंबा वचनासली. मागीर जेन्ना तिराई धरण जालें तेन्ना आमी पुढे कदंबा मागली घोडगेवाडी पर्यंत. जे कामगारांनी आम्ही आता सगळे आहात ते घोडगेवाडीसून येतात, थोडे जण आसा आमचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो ह्या 8 दिसां खातीर टायमिंग चेंज केला. कोणी कंप्लेंट केला खबर ना आमकां, पॅसेंजरांक कोणाकूच खबर ना. आणि रेग्युलर कदंबा येना. एक दीस म्हणजे कितें आज फाल्यांच्यान 2 दीस येता, परवाच्यान परत 2 दीस येना, कदंबा बंद आसता. मागीर आमी आतां करसवाडा इंडस्ट्रीन वयता तेन्ना आमचो टायमिंग आहा 8:15. तो 8:15 जर आमी लेट पावला 8:30 बी ते आमकां गेटीर घेयना घरा वयचें पडटा, एबसेंट पडटा आमी. जाल्यार फायदो कितें कदंबा आसो न्ही. मेन प्रॉब्लम आमकां रेग्युलर कदंबा येवपाची मेन टायमिंग घोडगेवाडीचो टायमिंग ॲक्च्युली 6:45 आसलो. 6:45 आसलो आनी तिराईचो टायमिंग हो 7:00. तो तिराईचो टायमिंग हेंच्यांनी घोडगेवाडीसून 7:00 केला. मागीर आमकां प्रॉब्लम जाता इतले थंय इंडस्ट्री किंवा आनी फुडें या 15 दिसांनीच हे चेंज केला. कित्या खातीर तो कळपाक जाय आमकां. रेग्युलर कदंबा आसपाक जाय. रेग्युलर कदंबा आसूंक जाय. आणि 6:45 आणि एकाने कंप्लेंट केली म्हणून काय 10 जणांचा प्रॉब्लेम लक्षात घेणार नाही काही लोक. साधारण किती जण तुम्ही या बसने येतात साधारण? आम्ही सांगू शकत नाही सर किती जण येतात. फुल कदंबा बनेल किंवा डबल लाईन चालू 40च्या वर आहे. स्टँडिंग पुढे किती रेग्युलर 40 आमचा प्रॉब्लेम ह्या गाडीचा टायमिंग चेंज केला तेव्हापासून आम्ही 3 प्रायव्हेट बसेस बदलून येतो. किती प्रॉब्लेम होतो. आमचा पास काढलेला फुकट गेला. आता 15 दिवस झाले आम्ही मग त्या बसला असे 5चं केलंच ते असे पैसे देऊन येतो. आम्हाला दिवसाला 150 रुपये देऊन यावे लागतं. काय फायदा आहे मग या पास काढून कदंबाचा? फायदा काय आम्हाला? आणि टाइम चेंज केला एकासाठी. एक जण महत्वाचा आहे की ते 10 जण महत्वाचे आहे. आमचा प्रॉब्लेम एकच आहे, कायमची कदंबा तिन्ही कदंबा चालू पाहिजे आणि टाइम टू टाइम. आज आमचा प्रॉब्लेम, बाकी आमचा काही प्रॉब्लेम नाही. जो अगोदरचा टाइम आणि